भाजपनं दिल्लीच्या निवडणुकीत मोठी मुसंडी मारत बहुमताचा आकडा गाठलाय। भाजपनं 48 जागांवर आघाडी मिळवली आहे, तर दुसरीकडे आपला मात्र मोठा धक्का बसलाय। दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल हा यंदा भाजपच्या बाजूने दिसतोय। अखेर भाजप तब्बल 27 वर्षांनी दिल्लीत सत्ता स्थापन करणार आहे। भाजपचा 27 वर्षांचा वनवास संपलाय। आम आदमी पक्षाचे संयोजक तथा माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झालाय। अरविंद केजरीवाल यांचा नवी दिल्ली मतदारसंघातून पराभव झालाय। भाजपचे परवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय। परवेश वर्मा हे भाजपमध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देखील असल्याची माहिती आहे, तर दुसरीकडे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा देखील पराभव झालाय। त्यांच्या पाठोपाठ अरविंद केजरीवाल यांचाही पराभव झालाय। अरविंद केजरीवाल यांच्या पराभवासह त्यांचं पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न भंगलंय। निवडणुकीत विजय झाला तर पुन्हा मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेऊ असं केजरीवाल यांनी स्पष्ट केलं होतं, पण त्यांचा या निवडणुकीत पराभव झालाय। भाजपनं 45 पेक्षा जास्त जागांवर मुसंडी मारल्यानं आप आता सत्तेबाहेर जाणार असल्याचं स्पष्ट आहे। दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी मतदान पार पडलं, यानंतर मतमोजणी झाली। मतमोजणीच्या सुरुवातीच्या कालापासूनच भाजप आप पेक्षा जास्त आघाडीवर दिसत होतं। भाजपनं या निवडणुकीत तसं वातावरण देखील निर्माण केलं होतं। भाजपनं या निवडणुकीत प्रचंड ताकद लावली होती, तसेच घोषणांचा अक्षरशः पाऊसही पाडला। परिणामी आता दिल्लीत भाजपचं सरकार स्थापन होताना दिसतंय, कारण भाजपला सर्वाधिक जागांवर विजय मिळवताना दिसतोय। दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनोज सिसोदिया यांचा पराभव झालाय, तर मनीष सिसोदिया यांचा 1200 मतांनी पराभव झालाय। त्यानंतर आता अरविंद केजरीवाल हे देखील पराभूत झालेत, तर दुसरीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मिश्रा या देखील सातत्यानं पिछाडीवर जाताना दिसत होत्या। अखेर अटीतटीच्या लढतीत त्यांचा विजय झालाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।